सबस्क्राइब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा. याने तुम्हाला माझे नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे तुम्हाला दिवाळी विशेष रवा लाडू पाकातले ते कसे करायचे इथे करून दाखवणार आहे. ही रेसिपी परत माझी आई इथे करून दाखवणार आहे. लाडू खूप छान बनतात, सॉफ्ट बनतात, तोंडात एकदम विरघळतात आणि टेस्ट याची खूप छान लागते. रेसिपी खूप सोपी आहे, एकदम 2 ते 3 साहित्यामध्येच ही रेसिपी बनते. तर रेसिपी बनवायला आपण चालू करूया. त्यासाठी इथे रवा दाखवते आहे मी. 1 किलो रवा आहे, बरोबर 3 कप किंवा 3 वाट्या. तुम्ही जी वाटी मापाने घ्याल त्याच वाटीने पूर्ण तुम्हाला बाकीच्या सर्व वस्तूंचे माप घ्यायचे आहे. तर 3 वाटी इथे रवा इथे घेतलेला आहे. त्याच वाटीने आता सेम इथे साखर पण आपल्याला मोजून घ्यायची आहे. जी वाटी तुम्ही वापराल त्याच वाटीने तुम्हाला साखर आणि पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे 3 वाटी रव्याला 2 वाट्या साखर इथे घेणार आहे. तुम्ही समप्रमाणात पण वापरू शकता जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर, पण ते खूप गोड होऊन जातात, मग हे एकदम परफेक्ट माप बनतं. तर 2 वाट्या साखर इथे घेतलेली आहे. त्याचबरोबर आता हिरवी विलायची घ्यायची आहे 3 ते 4, चारोळी घ्यायची आहे आणि मनुका घ्यायचा आहे. हे नसेल तर तुम्ही प्लेन पण करू शकता, पण याने छान लागतात अजून. आणि तूप घेतलेलं आहे इथे. बरोबर पूर्ण रेसिपी बनवण्यासाठी 5 चमचे तूप आपल्याला इथे लागणार आहे. ते टप्प्याटप्प्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. सगळ्यात पहिले 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि अर्धा रवा इथे पहिले भाजून घेणार आहे, कारण एकदम सगळा रवा व्यवस्थित भाजला जात नाही. तर इथे रवा याच्यात घालून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. खाली हिंदी आणि इंग्लिश सबटायटल तुम्हाला लिहून येत आहे, ते वाचून पण तुम्ही, जर मराठी समजत नसेल तर इंग्लिश आणि हिंदी सबटायटल वाचून तुम्ही रेसिपी बनवू शकता. तर रवा आता इथे पूर्ण असा सुगंध येऊस्तर भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि याचा रंग थोडा बदलतो, खरपूस रंगाचा होऊस्तरला रवा इथे भाजून घ्यायचा आहे. जवळपास 15 मिनिटं लागतात रवा भाजायला. तर अशाच पद्धतीने आता पहिला रवा इथे भाजून झालेला आहे. आता सेम प्रोसेसने पहिले 2 चमचे तूप घातलं होतं, आता नंतर 2 चमचे परत तूप घालून आता राहिलेला जो रवा आहे तो इथे आता भाजून घेणार आहे, खरपूस रंगाचा होऊस्तर. तर दोन्ही रव्यामधला फरक दाखवतो मी तुम्हाला, भाजण्याच्या पहिले कसा असतो आणि भाजल्यानंतर कसा असतो. तर ह्या पद्धतीने तुम्हाला आता रवा भाजून घ्यायचा आहे. जो भाजलेला रवा आहे त्याचा रंग तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीने येतो. एकदम असं व्यवस्थित भाजले गेला आहे, म्हणजे मग कच्चे लाडू लागत नाही खाताना. त्याचप्रमाणे दुसरा रवा पण आता इथे भाजून घेणार आहे. रवा आता दुसरा पण इथे भाजून झालेला आहे. तुम्हाला एकदाच सगळा रवा भाजला जात असेल तर एकदाच तुम्ही भाजून घेऊ शकता. त्याच सेम कढईमध्ये आता आपण जी 2 कप साखर घेतली होती ती याच्यात घालून घ्यायची आहे आणि 2 कप साखरेला 1 वाटी पाणी इथे घ्यायचं आहे. खाली मी लिहून दिलेलं आहे प्रमाण. आणि याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. जास्त पाक उकळायचं नाही. जर जास्त तुम्ही पाक घट्ट केला तर तुमचे लाडू एकदम कडक बनू शकता. मग ते लाडू नंतर तुम्हाला खाता येणार नाही, इतके कडक होतील, नरम राहणार नाही. तर एकदम साखर विरघळल्यानंतरच आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. मी दाखवते तुम्हाला ह्या पद्धतीने. आता तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, दाखवते मी. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक तार तुटला की तुम्हाला समजून जायचं तुमचा पाक बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करून टाकायचा आहे आणि जो आपण भाजलेला रवा होता तो एका मोठ्या परातीमध्ये आपण काढून घेतला होता. त्या रव्यामध्ये आपल्याला ही गरमच साखरेचा पाक इथे घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने केल्यास एकदम रवा त्या पाकामध्ये मुरतो आणि नंतर फुलून येतो आणि लाडू तुमचे खूप छान बनतात. तर आता अशा पद्धतीने पाक घालून घेतल्यानंतर आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. गरमच आहे पाक, तुम्हाला दिसत असेल. असं केल्याने रवा एकदम छान फुलतो आणि मुरतो त्याच्यात सगळा पाक. त्यानंतर आता विलायची पावडर इथे घालून घ्यायची आहे. विलायची तशी थोडीशी फिरत नसल्यामुळे थोडीशी 1 चमचा साखर टाकून विलायची इथे फिरवून घेतलेला आहे. 2 ते 3 विलायची पावडर याच्यात घालून घ्यायची आहे आता आणि मिक्स करून घ्यायचं आहे नीट. विलायची पावडरने याला फ्लेवर खूप छान लागतो, खाताना एकदम सुगंध लाडूचा येतो. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आता मनुके आणि चारोळी पण इथे घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला मिक्स केल्यानंतर याला आपल्याला लगेच लाडू बांधता येणार नाहीये. रवा चांगला फुलून येतो, मुरून येतो आणि पूर्ण घट्ट होस तर आपल्याला असंच याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. पाकावर तुमच्या डिपेंड आहे की तुमचा रवा किती वेळात घट्ट होईल. कोणाला 1 तास लागू शकतो, कोणाला 1.5 तास लागू शकतो. शेवटी फायनली 4 चमचे तूप आपण वापरलेलं आहे. उरलेला 1 चमचा शेवटी याच्यात घालून द्यायचा आहे. त्याने लाडूला असे चकाकी आल्यासारखे दिसतात आणि असे कोरडे दिसत नाही लाडू. त्यामुळे फायनली 1 चमचा तूप इथे वरतून घालून घ्यायचं आहे गरमच पाकामध्ये, जेव्हा गरम असताना. आणि याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून कव्हर करून याला तुम्ही तसंच ठेवायचं आहे. नाहीतर जर झाकण नाही ठेवलं तर तुम्ही कंटिन्यू त्याला मधून मधून हलवत राहायचं आहे. तर अशा प्रकारे घट्ट होत चाललेला आहे रवा. तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये. तुमच्या पाकावर डिपेंड आहे. 1-2 तास पण तुम्हाला लागू शकता. 1 ते 1.5 तासात रवा एकदम घट्ट होऊन जातो व्यवस्थित बांधण्यासारखा. तर आता
1 घंट्यानंतर तुम्हाला दिसत असेल रवा एकदम पाणी ज्यातला पाक सगळा आटून आलेला आहे आणि लाडू बनवण्यासाठी रवा इथे तयार झालेला आहे। आता याचे लाडू बनवून आपल्याला घ्यायचे आहे। तुम्हाला हवे त्या आकाराचे लाडू तुम्ही इथे बनवू शकता। असं खुसखुश फुललेला आहे रवा दिसत असेल व्हिडिओमध्ये। तुम्हाला हवे त्या आकाराचे लाडू इथे तुम्ही करून घ्यायचे आहे। थोडे मीडियम आकाराचेच आम्ही इथे लाडू करून घेणार आहे। तर अशा पद्धतीने आता सगळे लाडू आम्ही इथे तयार करून घेणार आहोत। लाडू एकदम थंड झाल्यानंतर पण व्यवस्थित वळला जात आहे। एकदम मऊ लाडू आहे। सगळे लाडू इथे बनवून तयार झालेले आहे। मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवणार आहे आणि हे थंड झाल्यानंतर पण जास्त कडक होत नाही। लाडू बिलकुल कडक होत नाही, एकदम तसेचे तसेच राहतात। तर एकदम सॉफ्ट आणि तोंडात विरघळणारे रवा लाडू तुमचे बनवून तयार झालेले आहे। तोडून दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये। एकदम सॉफ्ट झालेला आहे लाडू। तर ह्या दिवाळीमध्ये माझ्या आईची रेसिपी आहे। या प्रकारे तुम्ही नक्की एकदा करून बघा। रेसिपी तुम्हाला आवडली असेल ही पाकातल्या रवा लाडूची, तर रेसिपीला नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना करता येईल, व्हिडिओ समजेल सर्वांना। आणि मनीज रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत तुम्हाला मनीज रेसिपी करून हॅप्पी दिवाळी आणि तुमची दिवाळी सेफ जाओ। भेटूया पुढच्या अशा एक छानशा दिवाळीच्या नवीन वेगळ्या रेसिपी सोबत। बाय बाय।